काय झाला काय बटाटे वड्याला लावून की काय सांगितलंस ना पाठीचे ते म्हणून. हा पुणग्याकडे सांगितलेलं त्या बोरच्या नाकडे चाल केले. तमाका कळलं तमाका कालच्या दिवसात कळाला मग. तर बरोबर काल रेसिपी होणार होती ना त्याच्या बरोबर बरोबर तर हे ठेवलं. एवढा मोठा झाला तरी जेवण अजून जेवणाचं काय याच नाही आता जेवण नका येत. नाना सांगतील काय तर काय हो. जेवण येतं म्हणजे कांदो बटाटो लसूण आणून द्यायचा जेवणार होता सांगा नको. काम सगळ्याच टाकू जास्त नाही ज्याच्यात टाकू कोयात त्याच्यात पण टाकत नाही टाकू काय मी अनुभव बघले नाही. मी बघितलंय आणि बऱ्याच जणांनी बघितलेला म्हणून तुम्ही इलाज की तसाच होता माझा. पुण्याचा नाही होता तसा तुम्ही बावरून एखाद्या घालणारे आहात दोघे जण. आता मागचा जो व्हिडिओ शूट नाही केलेला ना म्हणून तू वाचलं चला पुढे. काय सांगतो मी जेवण बनवतोय खरं सांग कोलंबीचा पहिल्यांदा केलं की हो की नाही मध्ये काय तोंडावर खोटा बोलत. तर मित्रांनो आता सड्यावरून येऊन चाललो आहे पूनमकडे आणि इकडे कोण आहे इकडे कोणतरी आहेत आणि आपल्याबरोबर मॉन्टी पण आहे जो मधूनच अर्ध्या रस्त्यातून पळून आलेला त्या कुत्र्यांना घाबरून. इकडे आणि बरीच जण आहेत. तर पानवालो की काय रे वर आवाज येता कशाक काय हा काय नक्की चल मग चल रे चल कशाक हा गुट्यासाठी काठी तोडतास मग जाऊन दे माका कंदमुळा काढतास का चल कर तू कर. किंवा आता पुणग्याकडे येतं असं वाटतं. तेच म्हटलं आवाज नाही शांत शांत. मी खाली जाऊन येते. कुठे चाललीस. खाली दळण टाकून येते पटकन. अरे मी आलो आणि तू चाललीस पटकन येते टाकून. मग आमच्याकडे चल आमच्याकडे मोठा प्लॅन आहे. मला भेटते ना. बटाटे वड्यांचा प्लॅन आहे. कर मी आले खाली. येणार आहेस होय तर. छानच. मी चांगलं आहे नेऊन देऊ पण खायच्या बँकेत आता कळाक नको त्यांच्यात लक्षात नसता. आपण माशी बसल्या उमरास बसल्या सांगायचा होता. माझ्या आठवणी दिल्यानंतर म्हणी बघा पाठत त्याचे काकेत त्यांच्या बसान बसान म्हणी पाठव. या या गे युकमिनी या या गे युकमिनी या या गे. गो किती वेळ लागणार मग वडे खाऊ की काय गो गो पुणग्या पुणग्या गो फणस कशाक रे वास बघ पिकलेलो. फणस कशाक पण फणस यंदा तुझा व्हिडिओच नाही गेलो माशांचो. गेलोच नाही गणपतीच्या शाळेत जात आज जाणार आता मिळाक लागले की मला फोन कर. आठवणी ना हा एक तरी व्हिडिओ जाऊ को नाही मग हो मग हा काय गायब झालो काय यंदा. रात्री ते गाडी घेऊन जायचे गावतो पाऊस लेट झालो काय शोधतास काय आज काय फण अजून होय हा पुणग्याकडे बघायचो. पिवळं दिसत नाही रे पांढरा करू माशांका पिवळं करू लागता बरीच. सेटअप काय दाखवा. सेटअप काय केलास तो हे बघा आज वड्यांची मोठी रेसिपी आहे. सेटअप काय केलेलं होतं बघा मस्त पैकी. आता लवकरच रेसिपीला सुरुवात होईल. येवा केलंच नाही हा तयारीतच वेळ एवढं जाता. तयारी म्हणजे कधी मी खरं 12 वाजले
सेटअपच आपलं भारी आहे. तकडे बघा काय चालू आता. ह्या काय हो हां कणू घालतास की वा एकदम दाढी बिडी चकाचक करून येलास तुम्ही. बनवता कोण रेसिपी, तुम्ही की काका? काय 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 हो या बघा काय बोलता. नानांका फक्त टिंगलच करू घेता. काय झाला काय झाला काय बटाटे वड्याला लावून की काय सांगितलंस ना पाठी येते म्हणून. हा पुणग्याकडे सांगितलेलं होतं. त्या बोरच्या नाकडे चाल केले. तमाका कळलं, तमाका काल कालच्या दिवसात कळाला. मग. तर बरोबर काल रेसिपी होणार होती ना त्याच्या बरोबर बरोबर तर येऊन ठेवलं. येऊन इल्ला. तुमच्या रेसिपीचं माहित नाही. बटाटे वडे मी जास्त खायचंच नाही. आता कळत आता. कळत ना काय त्या का वाटलं. 2-3 किती खायची ते. 2-3 मी बटाटे वडे खायच नाही. बघूया काय आपलं ट्रांगला होतं. का उभ्या कशा कसा तर बघता का खाऊ खाऊता का खाण्या मिळाला आता हो का झाला मग कसा आता काम करून किती मारता सगळे. मी कामच तसं नाही. अन्न पाणी नाही. आराम करण्यासाठी हवे आता. हो अन्न पाणी नाही परिस्थिती आली ती. काय ते सांगा नको त्याच्यात. अन्न भरपूर आहे पण त्या खायच नसतं बहुते. काम करून तर खाऊ घ्या बघा. एवढा कामाक लागलेला असं. मी जेव्हा जातो तेव्हा असंच असता ते एका कोपऱ्यात बसलेला असता. एवढा मोठा झाला तरी जेवण अजून जेवणाचं काय याच नाही आता. जेवण नका येत. नाना सांगतील काय तर काय हो. जेवण येतं म्हणजे आता कांदो बटाटो लसूण आणून देता जेवणार होता सांगा नको. काय तरी सांगा. ए हाय तकडे की हो हायता फालतूगिरी हा आता हा नाही येत मी कांदा बटाटा तर आणून. माका माहिती आहे. मी बघितलंय लोकांनी बघितलेला हा. हो. तसं नवीन काय नाही. काय तरी सांगा नको. जेवण त्याच्यात. बनवताना तुका कमी बघितलेला, कांदो बटाटे आणताना जास्त बघितलेला. तू काय ते सांगा नको. अरे पण पुण्य नसल्यावर जेवण करतात ना. खाता कोण आपण कोण खाता म्हणजे खातच सगळं. पण त्या कोकम बिकाम टाकीत नाही. मग म्हणचाल ह्याच्यात ह्या नाही या मीठ नाही या कोकम नाही टाकतोय हा. कोकम. तुमच्या त्या कोकम याच्यानं म्हणजे काय कोकम सगळ्याच टाकूच असतं. नाही ज्याच्यात टाकू कोह्यात त्याच्यात पण टाकत नाही. टाकू काय. मी अनुभव बघले नाही. मी बघितलंय आणि बऱ्याच जणांनी बघितलेला म्हणून. तुम्ही इलाज की तसाच होता माझा. पुण्याचा नाही होता तसा. तुम्ही बावरून एखाद्या घालणारे आहात दोघे जण. कोण दोघे बाबलो नी तो. पुणग्याचा होत नाही तसा ता जे काय येता ना त्याचा बावरण्याचा प्रश्नच मी नाही एकटा असता. असते बरोबर जेवण कर. जो पहिल्यांदाच बसणार काहीतरी मीठ टाक या टाक ता टाक त्याचा सांगत असंच होता. राहायचं नाही. कळलं बरोबर मी टाक. तर पहिल्यांदाच ती रेसिपी केलं म्हणून त्याच्या मागसून मी सांगत होते आता बस झालो खाता या टाक त्या मागचा जो व्हिडिओ शूट नाही केलेला ना म्हणून तू वाचलं. चला पुढे. काय सांगतो मी जेवण बनवतोय खरं सांग. कोलंबीचा पहिल्यांदा केलं की हो की नाही मध्ये काय तोंडावर खोटा बोलतं. पुणग्या विचारू ह्यो प्रश्न मग सांगा आता. कोलंबीचा केलेला आणि कोलंबीची कशी वाट लावची वाट ती दाखवलंय. लावूया बरोबर आहे. ते आमका खाल्यावर आमका कळला काय हो सांगा. खाणारे आम्ही आहो. रेसिपीचं नावच होतं आता कोलंबीची वाट. कोलंबीची वाट काय पण फालतू. तव्यावरच्या कोलंबीची वाट. चल तकडे कडे उठू माका जाऊ दे. मग काका बघ कसे एकदम त्यांना मदत तरी करायची. जेवण बनवून तर लांबची गोष्ट पण मदत करण्याचा प्रश्न आहे. मोबाईल घ्यायचे चार्जिंग लावायचे आणि टाइम चालू करायचा बस. याच्या व्यतिरिक्त आपलं काय काम नाही सिरियल बघण्याशिवाय. हो सिरियल कोण आमच्याकडे बघितलं. तमाका माहित आहे सिरियल हा की चालू मावा टीव्ही हा आता नाही म्हणून होतो तेव्हा काय करीत होतं तो होय होतो तेव्हा बघी म्हणजे होय चालू होतो तुका तेव्हा. कैची पण सिरियल लावून द्या त्याचा मागचा पुढचा माहित नसत तरी तिथे बघित ना हा मस्त ताबो काय केलंय. हा टाळ बेकऱ्यासारख्या बरोबर. काय आहो तुम्ही सांगा नको. ताबो काय केलंय ताबो काय झाला हे डायलॉग असतात त्याच्यावर. घेईन बाई म्हणजे होतं बघा केले. हा घे बाय म्हणजे हो आणि तू मला डान्स करतो दाखवलंच नाही ते तुझं. डान्स बघितलंच ना तो आता लाईव्ह बघू कर गो. हो आता मी नाही नानांनी बघितलेलो नाही हा. अजिबात नाही करू. डिमांड किती वाढली आहे तुझी डान्स केल्यामुळे. नवीन काहीतरी डान्स आहे ना प्रेक्षकांसाठी. सेटअप बघा एकदम मस्तपैकी रेडी आहे.
चुलीवरचं जेवण अरे सेटअप काय आहे तो खतरनाक सेटअप मध्ये थोडं जरा फेरबदल करू जो लागणारा. तज्ञांचं तसं मत आहे की कडाप्पा फुटणारा म्हणून जरा आम्ही सेटअप मध्ये बदल करत आहोत. असं फुकण बाहेर टाकूया. काय टाकूया वाळू? हा वाळू टाका.